कसे काय मंडळी, आज सुट्टी असल्यामुळे बहिणीन बनीक आंघोळ घातल्यान आणि अजून तो नीट सुखाक नाही, त्याच्यामुळे अशी अवस्था आहे त्याची. आई नाही केल्यान म्हणजे आज पण आई फिरव घेऊन जाऊचा असं आणि खूप दिवस चाललेला आमका जाऊचाच होता कुडामध्ये. कुठच्या ठिकाणी जाऊचं आता तुमका आता थोड्या वेळानंतर कळतालाच. आणि दुपारी एवढा गरम जाय होता ना, तरी सुद्धा आई बोलली काय नाही गरमी झाली तरी चालतं पण आज जाऊचंच असं. सगळ्यात पहिले तर कुडामध्ये नगरपंचायतच्या इकडे गेलो मेन बाजारपेठेत आणि आईची ओळखीवाली फळावाली किंवा नारळ वगैरे विकतात ना ती होती. त्यांच्याकडनं आम्ही आमका लागणार सगळं साहित्य घेतलो पूजेचा. आणि मी विचार करत होतो एवढ्या गरमीत ही आजी काम करता कसं काय. या साईडनं मेन एंट्रन्स होतो, आतमध्ये एंटर केलं आणि बघतो तर ऑलरेडी भाविकांची गर्दी होती. आणि मी विचार करत होते दुपारच्या टाईमला सुद्धा एवढी गर्दी असते. नंतर लक्षात दिलं की बाजाराच्या ठिकाणी असा मेन स्पॉटवरती, त्यामुळे इकडे नेहमीच गर्दी असते. तर देवीच्या दर्शनासाठी इल्लेलो, आईची पूजा वगैरे मस्त झाली आणि आमका एकदम मनासारखे दर्शन भेटलं. आणि बाहेर इले मी गाडी परत होते तर आई म्हणाली तोपर्यंत या भांडा घेतले तर देऊन येते. आणि नंतर आम्ही डायरेक्ट घराच्या दिशेनेच निघालो. अजून आमचं काही काम पण नाही होतं आणि खरं सांगते एवढा गरम जाय होता ना की विचारूच नका. घरात येऊन बघते तर पप्पा पण रिक्षावरनं भाड्यावरनं इल्लेले, बाकी बहिणीक सुट्टी होती तर मस्त बसन आराम करी होते. आणि